नमस्कार, माधुरीज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त झणझणीत कोल्हापुरी हिरव्या मिरचीचा ठेचा. गरम गरम ज्वारीच्या भाकरी सोबत खूपच मस्त लागतो. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर ठेचा बनवण्यासाठी मी इथे 200 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या या अशा पोपटी रंगाच्या घ्यायच्या. या थोड्या कमी तिखट असतात. त्यानंतर एक गड्डी लसूण घेतलेला आहे मी, ताजी हिरवी कोथिंबीर, त्यानंतर अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत, त्यानंतर एक छोटा चमचा जिरं घेतलेला आहे. मिरच्या आपल्याला देठ काढून अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, त्यामुळे मिरच्या ठेचायला सोप्या जातात. ठेचा जर तुम्हाला अजून तिखट पाहिजे असेल तर तुम्ही डार्क हिरव्या रंगाच्या मिरच्या येतात त्या देखील वापरू शकता. एका पॅन मध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यात आता जिरं घालते मी. त्यानंतर मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या आपल्याला हलकेसे डाग येईपर्यंत छान भाजून घ्यायच्या आहेत. प्रवासात नेण्यासाठी हा ठेचा तुम्ही बनवू शकता. ठेचा संपेपर्यंत अजिबात खराब होत नाही. मिरच्यांवर असे डाग दिसायला लागलेले आहेत बघा, बघू शकता तुम्ही. मिरच्या छान खरपूस भाजून झालेल्या आहेत. त्यात मी आता हा लसूण घालतेय. लसूण पण 1 मिनिट परतून घ्यायचा. त्यानंतर शेंगदाणे घालते मी यात. 1 मिनिट परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिरच्या शेंगदाणे छान खरपूस भाजून झालेले आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे गरम असतानाच आपल्याला खलबत्त्यात ठेचून घ्यायचं आहे. मिक्सर मध्ये पण मिक्सर चालू बंद करून तुम्ही ठेचा बनवू शकता, पण खलबत्त्यात ठेचल्यामुळे ठेच्याची चव खूपच अप्रतिम लागते. खूप जास्त बारीक करायचा नाही, असा थोडासा ओबडधोबडच ठेचून घ्यायचा आहे. काही ठिकाणी खरडा पण म्हणतात याला. ठेचा अशा प्रकारे थोडासा ओबडधोबड ठेचून घेतलेला आहे मी. असा दरदरीतच छान लागतो हा खरडा. तर अशा प्रकारे गावरान पद्धतीचा झणझणीत कोल्हापुरी ठेचा बनवून तयार आहे. चपाती पराठ्या सोबत खा किंवा माझ्यासारखा गरमागरम ज्वारीच्या भाकरी सोबत खा. त्यासोबत असा बुक्कीनं फोडलेला कांदा असला म्हणजे एकदम मस्त कॉम्बिनेशन लागतं. कुठल्याही भाजीची गरज राहत नाही. तुम्ही ही नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. अशाच साध्या सोप्या आणि झटपट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.